उद्धव ठाकरेंना सतीश सावंतांचं महत्त्व कळलं नाही, त्यांची कामं त्यांनी केली नाहीत, त्यामुळे सतीश सावंत यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याचं मंत्री नितेश राणे म्हणाले। शेवटी मी आता जसं भाषणात सांगितलं, सावंत साहेबांनी पण उल्लेख केला, ठाकरे सेनेला किंवा उद्धवजींना सतीश सावंत साहेबांसारख्या चांगल्या कार्यकर्त्यांचं सहकार्यांचं महत्त्वच कळलं नाही। त्यांना कुठे कशी जबाबदारी द्यायची, किती ताकद द्यायची हे त्यांना कळलं नसल्यामुळे त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीच्या काळात उद्धवजींकडे जी जी कामं सतीश सावंतजी घेऊन जायचे, सहकार बाबतीमध्ये, शेती बाबतीमध्ये, त्याचा कुठलाही फायदा कुठलाही प्रश्न ते सोडू शकले नाही मुख्यमंत्री असताना पण। तर म्हणूनच शेवटी जिल्ह्याच्या विकासासाठी धावपळ करणाऱ्यापैकी सतीश सावंत साहेब आहेत आणि त्यांना कळलं की आज राज्यात, केंद्रात आणि जिल्ह्यात आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची सत्ता आहे आणि म्हणून जिल्ह्याचा विकास करायचा असेल, सहकार आणि कृषी क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय दुसरा पर्यायच नाही आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे।